नमस्कार. हवामान बदलले की सर्दी, खोकला आणि छातीत कफ जमा होणे ही अतिशय सामान्य समस्या आहे. अनेकदा यामुळे रात्री झोपही येत नाही आणि अस्वस्थता वाढते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा 30 घरगुती आणि सोप्या टिप्स पाहणार आहोत, ज्या खोकला आणि कफ कमी करण्यासाठी खूप आरामदायी ठरतात. कोमट पाणी आणि काढ्याचे उपाय. टिप्स नंबर 1. कोमट पाणी. खोकला आल्यावर साधे किंवा थंड पाणी पिणे पूर्णपणे टाळावे. त्याऐवजी दिवसभर कोमट पाणी प्यावे, कारण कोमट पाण्यामुळे घशातील सूज आणि खवखव कमी होते आणि गळ्याला आराम मिळतो. टिप्स नंबर 2. मध आणि आले. 1 चमचा आल्याचा ताजा रस काढून त्यात 1 चमचा शुद्ध मध मिसळा आणि हे चाटण घ्या. आल्याचा तिखटपणा आणि मधाचा मऊपणा मिळून कोरड्या खोकल्यामध्ये खूप आराम देतात. टिप्स नंबर 3. तळलेले आले. आल्याचा एक लहान तुकडा गॅसच्या आचेवर हलका भाजून घ्या आणि त्यावर थोडे सदैव मीठ लावा. हा तुकडा तोंडात धरून त्याचा रस हळूहळू गळ्यात उतरू दिल्यास खोकल्याची अचानक येणारी उबळ थांबते. टिप्स नंबर 4. तुळशीचा काढा. 1 कप पाण्यात 5 ते 6 तुळशीचे पाने टाकून पाणी चांगले उकळून घ्या. हा कोमट काढा पिल्याने घशातील इन्फेक्शन कमी होण्यास मदत होते आणि शरीरात रोगप्रतिकारशक्ती वाढते. टिप्स नंबर 5. काळे मिरे आणि मध. अर्धा चमचा काळ्या मिरीची बारीक पूड आणि 1 चमचा मध एकत्र करून चाटण तयार करा. हे दिवसातून 2 ते 3 वेळा खाल्ल्याने छातीत जमा झालेला कफ सुटण्यास आणि बाहेर पडण्यास मदत होते. टिप्स नंबर 6. ज्येष्ठमध. ज्येष्ठमधाचा एक छोटा तुकडा तोंडात ठेवून त्याचा रस हळूहळू चोकावा. ज्येष्ठमधामुळे घशातील कोरडेपणा दूर होतो, घसा बसणे कमी होते आणि आवाजातील स्पष्टता परत येते. टिप्स नंबर 7. हळदीचे दूध. रात्री झोपण्यापूर्वी 1 ग्लास कोमट दुधात अर्धा चमचा हळद टाकून ते व्यवस्थित उकळून घ्या. हे दूध पिल्याने शरीरातील जळजळ कमी होते, जंतू नष्ट होतात आणि खोकल्यामुळे येणारा थकवा दूर होतो. गुळण्या आणि वाफ घेण्याचे उपाय. टिप्स नंबर 8. मिठाच्या पाण्याच्या गुळण्या. 1 ग्लास कोमट पाण्यात चिमूटभर मीठ टाकून दिवसातून 3 ते 4 वेळा गुळण्या करा. मिठाचे पाणी घशातील सूज खेचून घेते आणि गळ्यातील हानिकारक जंतू मरण्यासाठी मदत करते. टिप्स नंबर 9. हळदीच्या पाण्याच्या गुळण्या. कोमट पाण्यात थोडे मीठ आणि सोबत पाव चमचा हळद टाकून गुळण्या कराव्या. हळदीमध्ये नैसर्गिक अँटीबायोटिक गुणधर्म असतात, ज्यामुळे घशातील खवखव झटपट कमी होते. टिप्स नंबर 10. साधी वाफ घेणे. एका भांड्यात पाणी चांगले उकळून घ्या आणि डोक्यावरून टॉवेल पांघरून त्याची वाफ घ्या. दिवसातून 2दा वाफ घेतल्याने नाक मोकळे होते आणि छातीत साठलेले कफ वितळायला सुरुवात होते. टिप्स नंबर 11. पुदिना वाफ. वाफ घेण्याच्या गरम पाण्यात पुदिन्याची 5 ते 6 पाने किंवा पुदिन्याचे तेल टाका. या वाफेमुळे श्वासमार्गाची सूज कमी होते, गळ्याला थंडावा मिळतो आणि श्वास घेणे सोपे होते. टिप्स नंबर 12. अजवाईन म्हणजेच ओवा. वाफ गरम पाण्यात 1 चमचा ओवा टाकून त्याची जाड वाफ चेहऱ्यावर घ्या. ओव्याच्या उष्ण गुणधर्मामुळे जुना खोकला, सर्दी आणि छातीतील जडपणामध्ये खूप चांगला आराम मिळतो. घरगुती चहा आणि मसाले. टिप्स नंबर 13. मसाला चहा. घरचा नेहमीचा चहा बनवताना त्यात थोडे आले, 1 लवंग आणि 2 काळ्या मिऱ्यांचे दाणे टाका. हा गरम मसाला चहा गळ्यासाठी एखाद्या औषधासारखा काम करतो आणि थकवा दूर करतो. टिप्स नंबर 14. ग्रीन टी आणि मध. खोकला आणि कफ असताना साध्या चहाऐवजी ग्रीन टी बनवा आणि त्यात साखर न घालता 1 चमचा मध टाका. हा चहा पिल्याने गळ्याला चांगला शेक मिळतो आणि कफ पातळ होतो. टिप्स नंबर 15. लवंग चावणे. जर तुम्हाला बोलताना किंवा रात्री झोपताना अचानक खोकल्याची ढास लागली तर तोंडात 1 लवंग ठेवून ती चोखावी. लवंग गळ्यातील संवेदना शांत करते आणि खोकला थांबवते. टिप्स नंबर 16. दालचिनी पावडर. पाव चमचा दालचिनी पूड 1 चमचा मधासोबत एकत्र करून दिवसातून 1दा घ्यावी. दालचिनी छातीतील जडपणा कमी करते आणि श्वाससंस्थेची इन्फेक्शन साफ करण्यास मदत करते.
टिप्स नंबर 17, बडीशेप खाणे. बडीशेप तव्यावर हलकी भाजून घ्या आणि खोकला असताना ती चावून खा. बडीशेप चघळल्याने गळ्यातील कोरडेपणा दूर होतो आणि खोकल्यामुळे येणारी गळ्याची खाज थांबते. टिप्स नंबर 18, जायफळ आणि मध. अगदी चिमूटभर जायफळ पूड एका लहान चमचा मधात मिसळून रात्री झोपण्यापूर्वी चाटावी. जायफळ गुणामध्ये उष्ण असते आणि ज्यामुळे रात्रीच्या वेळी येणारा खोकला कमी होतो आणि शांत झोप लागते. फळे आणि नैसर्गिक रस. टिप्स नंबर 19, कोमट लिंबू पाणी. 1 ग्लास कोमट पाण्यात अर्धा लिंबाचा रस आणि 1 चमचा मध टाकून सकाळी प्यावे. कोमट पाणी आणि लिंबू मिसळून शरीरातील टाकाऊ पदार्थ बाहेर काढतात आणि कफ पातळ करतात. टिप्स नंबर 20, आवळा रस. रोज सकाळी 1 चमचा ताजा आवळ्याचा रस किंवा आवळा पावडर मधासोबत घ्यावी. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असते, जे खोकल्याच्या जंतूशी लढण्याची शरीराला ताकद देते. टिप्स नंबर 21, अननसाचा रस. खोकला असताना अननसाचा कोमट रस पिणे फायदेशीर मानले जाते, कारण अननसात बोबेलिन नावाचा घटक असते. हे घटक छातीतील चिकट कफ तोडण्याची आणि सूज कमी करण्यासाठी मदत करते. टिप्स नंबर 22, गरम सूप. रात्रीच्या जेवणात वेगवेगळ्या भाज्यांचे किंवा टॅमॅटोचे गरम सूप पिणे सुरू करा. सूपमधील पोषक तत्वांमुळे शरीराला ऊर्जा मिळते आणि गरम वाफेमुळे छाती हलकी होते. राहणीमान आणि रात्रीच्या टिप्स. टिप्स नंबर 23, उशीचा वापर. रात्री झोपताना डोक्याखाली एकाऐवजी 2 उशा घ्याव्यात, जेणेकरून डोके थोडे वर राहील. त्यामुळे रात्रीच्या वेळी कफ गळ्यात अडकत नाही आणि खोकल्याचा त्रास न होता शांत झोप लागते. टिप्स नंबर 24, हवा कोरडी ठेवू नका. तुम्ही ज्या खोलीत झोपता तिथली हवा जास्त कोरडी किंवा थंड नसावी. खोकला असताना एसीचा वापर पूर्णपणे टाळावा, कारण थंड हवेमुळे खोकल्याची ढास वाढू शकते. टिप्स नंबर 25, ओव्याची पुरचुंडी. 1 चमचा ओव्या तव्यावर चांगला गरम करा आणि एका सुती कपड्यात बांधून त्याची पुरचुंडी करा. या गरम पुरचुंडीचा वास वारंवार घेतल्याने बंद झालेले नाक आणि छाती मोकळी होते. टिप्स नंबर 26, लसूण आणि मोहरीचे तेल. मोहरीच्या तेलात 4 ते 5 लसणाच्या कळ्या होईपर्यंत गरम करा. हे तेल कोमट झाल्यावर रात्री झोपण्यापूर्वी छातीवर आणि पाठीवर हलक्या हाताने मालिश करावी, त्यामुळे कफ वितळतो. टिप्स नंबर 27, तळपायांना तेल लावणे. रात्री झोपण्यापूर्वी कोमट मोहरीचे तेल किंवा खोबरेल तेल पायांच्या तळव्यांना लावून 5 मिनिटे मालिश करा. या जुन्या उपायामुळे शरीराला आराम मिळतो आणि रात्री खोकल्याची उबळ येत नाही. काय टाळावे. टिप्स नंबर 28, थंड पदार्थ. बंद खोकला पूर्णपणे बरा होईपर्यंत फ्रीजमधील थंड पाणी, आईस्क्रीम, कोल्ड्रिंक्स किंवा थंड पेय पूर्णपणे बंद ठेवावी. थंड पदार्थामुळे घशातील इन्फेक्शन आणि खोकला आणखी वाढू शकतो. टिप्स नंबर 29, आंबट पदार्थ टाळा. रात्रीच्या वेळी जास्त आंबट दही, ताक किंवा आंबट फळे खाणे टाळावे. आंबट आणि थंड पदार्थामुळे गळ्यात कफ तयार होण्याचा वेग वाढतो, ज्यामुळे खोकला वाढू शकतो. टिप्स नंबर 30, तळलेले अन्न. जास्त तेलकट, तळलेले आणि तिखट मसालेदार पदार्थ खाणेही काही दिवस बंद करा. असे पदार्थ घशात जळजळ निर्माण करतात आणि खोकल्याची तीव्रता वाढवण्याची काम करतात. टिप्स नंबर 31, धूर आणि धूळ. धूर प्रदूषण किंवा धुळीच्या ठिकाणी जाणे टाळावे आणि जावे लागल्यास तोंडाला रुमाल किंवा मास्क नक्की वापरावा. धुळेचे कण घशात गेल्यास खोकल्याची ढास लगेच सुरू होते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू